हे बघा झाडं, छोटे झाडं, मोठे झाडं, मोठमोठे दगडं. हे बघा कसली मोठे मोठे दगडं आहेत आणि मोठे मोठे साप असतात इकडं. असं नाग साप बाहेर असं रोडवर पडतात, मोठे मोठे काळे नाग साप. बघून भीती वाटते माणसाला, आणि माणसाला बघितलं ना नुसतं पळायला चालू करतात. सळ असं पळतात जोर जोरात, भीती वाटते. एकदा माझ्या पायात साप आलता मित्रांनो. भरभर चालले होते मी आणि ते साप पण पळायला लागला, पळून गेला मग गवतामध्ये घाबरून. असं इकडं सापाचं आहे बघा सगळं. हे बघा बाबळीचं झाड कसलं मोठं आहे. हे बघा छोटे बी आहेत, मोठे बी आहेत. चिचोळ्याची झाडं, बाबळीची झाडं, बोराची झाडं, फुलांची झाडं, खूप झाडं आहेत कशा कशाची. नाव पण माहीत नाही तेवढे झाडं आहेत. हे बघा लोक तिकडं वॉकिंग करायला लागलेत. नुसतं जंगल जंगल आहे सगळीकडं. आणि इकडं आरटी आहे समोर. आरटीच्या पुढं ना अजून जंगल आहे तिकडं. खूप खूप मोठी जागा, अजून चालेल तसं हे वाटतं माणसाला. एकटी कसं जावं आता मी पुढं, म्हणून जात नाही जास्त पुढं. जेवढ्या लोक असतात ना तेवढंच फिरते मी. पुढं गेलं की भीती वाटते, पुढं नाही जाऊ शकत ना जास्त. हे बघा ते रुचकीचे मारुतीला हे करतात ना हार ह्या फुलांचा. ते फुलाचं झाड आहे बघा इकडं मारुतीच. आम्ही रुचकीची झाडं बोलतो त्यांना, रुचकीची फुलं. ती फुलांची झाडं पण आहेत, मारुतीला वाहतात ना फुलं. ते फुलं पानं. हे झाड कसलं वाळलं आहे बघा, पूर्ण वाळून उभारलं आहे बघा. म्हणजे गावाला असलं असतं ना असले लाकडं तोडून चुलीत जेवण बनवायला घेतात. पूर्ण वाळलं आहे बघा. लाकडावर जेवण बनवायचं लय फायदा आहे मित्रांनो. पण आम्ही इथं भाड्यानं राहतो ना, तर आम्हाला इथं कोण करू देईल चूल बिल करू देत नाहीत. भाडं घेतात ते लास्टला जावं म्हणतात भाडं घेऊन. नंतर परत दुसरं घर बघायचं. ते बी तसंच परत तिसरं. असं घर बदलून वैताग आलाय बघा. नुसतं खाली करायचं. महिन्याला पैसे भरायचं, पैसे भरून झालं की करा खाली म्हणतात घर. मग खाली करायचं घर, खाली करून परत दुसऱ्या घरला जायचं. हे दुसरं घर असंच करायचं बघा पूर्ण जिंदगी. मग आयुष्याची वाट लावलेत सगळं. असं लहानपणात लग्न करून दिले, चांगलं घर बघितले नाहीत माझे आईवडील. कसं काय ढकलले काय माहिती, आता मला पण माहीत नव्हतं. असल्यामुळे ढकलून सोडले. मला घर चांगलं भेटलं नाही मला बघा. असलं घर भेटलं नुसतं नावालाच होता नवरा, दुसरं काय नाही. एक दिवस त्याचं सुख नाही आम्हाला. त्याचं घर माहिती नाही, त्याचं सोनं चांदी माहीत नाही, त्याचं कसलं सुख माहीत नाही. नुसतं त्रासच माहीत आहे लग्न झाल्यापासून. जीवनामध्ये दुसरं काहीच माहीत नाही ह्यांचं मला. आणि त्यांचंच लय नाकवर आहे, बोलू देत नाहीत मला. बोललं की मिरच्या जमतात त्यांना, बोलायसुद्धा भाग नाही. असं आहे बघा. म्हणून आम्हाला सांगूसुद्धा वाटत नाही जास्त काय. नुसतं बसायचं वगैरे सण करत सगळं. चला मित्रांनो.